नमस्कार मैत्रिणींनो, आज तर होती मला 2 कमळ आसनची ऑर्डर. तर ही ऑर्डर अकलूजमधूनच होती निअर टू मी. आणि ह्याला बघा ग्रीन कलरचं मी कापड दिलेलं आहे. खणाचं फॅब्रिक वापरलेलं आहे मी इथं आणि बॉर्डर लेस लावलेली आहे मल्टी कलरमध्ये. त्याचबरोबर बघा इथं रेड कलरचं सिल्की फॅब्रिक वापरलेलं आहे मी. म्हणजे ते चमकतंही आणि पेटल्सही खूप छान दिसतात कमळाच्या. आणि मी बघा इथं बेल्ट दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा कोणताही देव त्यामध्ये ठेवला तर तुम्हाला पेटल्स वरतीही करता यावेत आणि खालीही करता यावेत, यासाठी मी बेल्टही दिलेला आहे. आणि अशी ऑर्डर होती माझी. बाहेरच्या साईडनं मी अस्तर चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे. तुम्हालाही ऑर्डर करायचे असतील कमळ आसन, चौरंग आसन, तोरण किंवा साडी, गुढी साडी, तर लवकरात लवकर मला मेसेज करा DM मध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.